त्याच्यासाठी आमच्या वेंगुर्लेकरांनी वर्षानुवर्ष वाट पाहिली की आमच्या वेंगुर्ल्यामध्ये आमच्या हक्काचं हॉस्पिटल कधी येणार, आमच्याकडे आरोग्य व्यवस्था कधी सुधारणार. सेंट लूक हॉस्पिटल हा नेहमी चर्चेचा विषय राहिलेला आहे. सेंट लूक बद्दल आमच्या वेंगुर्ल्याची जनता अतिशय भावनिक आहे. प्रत्येकाच्या कुटुंबाशी एक भावनिक नातं सेंट लूकशी जुडलेलं आहे. आणि म्हणून 3 दिवसा अगोदर जेव्हा आमचे आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब वेंगुर्ल्याच्या दौऱ्यावर होते, आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी आपटेजी या सगळ्या लोकांनी गेले 14 ते 19 मध्ये जेव्हा आदरणीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब काम करत होते, तेव्हा ह्या सेंट लूक हॉस्पिटलला मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी पुढाकार घेतला. एका टप्प्यावर आणून त्या विषय सोडला. आज मला आनंद वाटतो की गेल्या 2-3 दिवसाच्या पाठपुराव्यानंतर धर्मदाय आयुक्ताकडून आता हा लॉ अँड ज्युडिशरी खात्याकडे गेलेला हा सेंट लूकचा विषय त्याची फायनल ऑर्डर आणण्यासाठी आता मार्ग मोकळा झालेला आहे. आता ह्या पुढे आम्ही सेंट लूकच्या त्या सगळ्या लोकांशी आम्ही बोलू आणि लवकरच आमच्याच वेंगुर्ल्यामध्ये कोणाला ना बांबुलिंगला जायला लागणार, कोणाला गोव्याकडे जायला ना लागणार. वेंगुर्ल्यामध्ये राहूनच एक सुसज्ज असं एक हॉस्पिटल आमच्या वेंगुर्लेकरांच्या सेवेसाठी उपलब्ध करण्यासाठी आम्ही आता कटिबद्ध आहोत. चांगल्यातले चांगले डॉक्टर असो, चांगली सुविधा, मेडिकल सुविधा असो, या सगळ्यासाठी हा निर्णय अतिशय महत्वाचा आहे. आणि ते होत असताना मी एवढं पण आश्वस्त करतो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून की आपल्याकडे असलेली आता उपरुग्णालयामध्ये असलेली जी काही सुविधा आहे त्याच्यावर पण आम्ही काम करणार आहोत. तिथेही चांगले डॉक्टर, तिथेही चांगले फॅसिलिटीज देणार आहोत, जेणेकरून आरोग्याच्या ह्या विषयामध्ये आमच्या वेंगुर्लेकरांना कोणावरही अवलंबून न राहता आपल्या शहरामध्ये आदर्श एक आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आता आमची ठोस पावलं आम्ही उचललेली आहेत. एकदा काय ती 3 तारखेनंतर या सगळ्या संबंधित फायनल ऑर्डर हातात येईल आणि मग त्यानंतर हॉस्पिटल बनवण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. आणि म्हणून प्रत्येक वेंगुर्लेकरांचा जो अतिशय जिव्हाळ्याचा जो विषय हा सेंट लूकचा होता, तो आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे आज त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.